कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. नमस्कार, मी निशांत चिंतामणी तोरसकर. मी सावंतवाडी शहरातला एक सामाजिक कार्यकर्ता आहे. परवा 7 तारीखला जी स्विमिंग पूल सावंतवाडीच्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये जे स्विमिंग पूल आहे तिथे संध्याकाळी 5-5:15च्या दरम्यान एक दुर्दैवी घटना घडली. ती दुर्दैवी घटना म्हणजे आमचे मित्र जॉनी डिसोजा यांचा मुलगा 18 वर्ष वय असलेला मुलगा एक जो ग्लेन डिसोजा हा बुडून मृत्युमुखी पडला. त्याची अतिशय दुःख आम्हाला झालं, म्हणून हा विषय आता हाती घेणं भाग पडलं आणि लोकांसमोर याच्या मागची सूत्रधार आणि ही घटना कशामुळे घडली याचं थोडंसं स्पष्टीकरण मला देणं गरजेचं वाटलं. त्या अनुषंगाने मी आज तुम्हाला सांगतो की या स्विमिंग पूलचे जे ठेकेदार आहेत शुभम नेवगी, या ठेकेदारांना कोणताही स्विमिंग पूल किंवा अशा प्रकारचा कोणताही प्रकल्प चालवण्याचा यापूर्वीचा अनुभव नाही. त्यांनी टेंडर भरताना जे अनुभवाचे दाखले जोडले आहेत ते ऑनलाईन सबमिशन केलं, तेही सगळे खोटी कागदपत्र जोडलेली आहेत. म्हणजे त्यामध्ये मोठी गोष्ट अशी आहे की ज्या आपल्या सावंतवाडीच्या पंचायत समितीच्या कृषी अधिकारी होत्या शारदा नाडेकर, यांचा अनुभवाचा दाखला जोडलेला आहे ट्रेनर म्हणून. त्या स्विमिंग आपल्या शिल्पग्राममध्ये ट्रेनर म्हणून काम करत होत्या, असा दाखला जोडलेला आहे शारदा नाडेकर. तसेच स्वतः शुभम नेवगी यांनी जो दाखला जोडला आहे लाईफ गार्डच्या अनुभवाचा, तो 6 महिन्याचा दाखला आहे, जो आम्ही माहितीच्या अधिकारात सगळे कागद नगरपालिकेकडनं घेतलेले आहेत आणि हे सर्व ऑनलाईन सबमिशन आहे. त्याच्यामुळे याच्यात काही बदल होऊ शकत नाही. टेंडर पूर्वी झालेलं आहे, तर याच्यात टेंडर नोटीसमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की 3 वर्षाचा जो टेंडर भरणार आहे त्याला किमान 3 वर्षाचा तरी अनुभवाचा अशा प्रकारचा प्रकल्प चालवण्याचा अनुभवाचा दाखला पाहिजे. आणि यांचे जे दाखले जोडलेले आहेत ते 6 महिन्याचे आहेत. यांनी दुसरा एक दाखला जोडला आहे, तो आहे वाळके मास्टर व्यायामशाळेचा, म्हणजे सावंतवाडी व्यायाम मंदिराचा. यांच्या संस्था चालकांकडे आम्ही चौकशी केली तर अशा प्रकारची व्यक्ती आमच्याकडे कधीही कामाला नव्हती आणि तो जो दाखला जो आहे तो पूर्णपणे फेक आहे. खोटी सही मारून खोट्या त्यांच्या लेटर हेडवर त्यांनी हा अनुभवाचा दाखला जोडलेला आहे. या सर्व गोष्टीची कल्पना आम्ही माननीय श्री जयंत जावडेकर यांना दिली होती. त्यांना वर्क ऑर्डर देण्यापूर्वी, म्हणजे कार्यारंभ आदेश देण्यापूर्वी, म्हणजे जवळपास 19 तारीखला 19/9/2022ला आम्ही या संदर्भात त्यांच्याकडे तक्रार केली होती की त्यांची कागदपत्र योग्य नाही, त्यांना अनुभव नाही आहे, त्याच्यामुळे भविष्यात अशी दुर्दैवी घटना घडली तर त्याला जबाबदार कोण. कारण आज लाईफ गार्ड नुसतं म्हणायला येतं, लाईफ गार्ड हे तिथे सगळ्यात महत्त्वाची मोठी चूक काय असेल तर त्यांनी फक्त अनुभवाचे दाखले जोडायला सांगितले. पण लाईफ गार्ड हा अनुभवावर नाही चालत. लाईफ गार्डची इन्स्टिट्यूट्स असतात शिकवणारे. लाईफ गार्डचे काही ठरलेले नॉर्म्स आहेत की काय केलं पाहिजे. लाईफ गार्डला अंडर वॉटर 30 मीटर पोहता आलं पाहिजे, जो लाईफ गार्ड आहे त्याला. त्याच्यानंतर किमान 3 मिनटं नुसतं सायकलिंग करत दोन्ही हात वरती करून त्याला तरंगता आलं पाहिजे, जेणेकरून ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला बुडवताना वाचवायचं असेल तर हात आपले वापरात येत नाही, त्याला पकडण्यात जातं, त्यावेळी पायाच्या जोरावरच जावं लागतं. तर हे त्याच्यात त्यांचा हे माझे नियम नाही आहेत. हे तुम्ही कुठेही ऑनलाईन सर्च केले, कुठेही अमेरिकेपासून सगळीकडे याचे नियम एक ठरलेले आहेत. 500 मीटर स्विमिंग त्यांनी 15 मिनिटात केलं पाहिजे त्या लाईफ गार्ड, असे नियम आहेत. आणि याच्यात ट्रेनिंग देणाऱ्या संस्था आहेत. इथे त्यांनी फक्त काय केलं की अनुभवाचे दाखले, आता जे अनुभवाचे दाखले जोडले आहेत ते शिल्पग्राममधल्या रिसॉर्टमधल्या तलावाचे आहेत, ज्याची हाईट आहे 4 फूट. तिथे बुडणारच नाही माणूस, तर तो लाईफ गार्डला अर्थ करायला त्या अनुभवाच्या दाखल्याला. आणि याचा तोटा आज डिसोजा कुटुंबियांना फटका जो आहे तो डिसोजा कुटुंबियांना बसला. म्हणजे पाप करायचं दुसऱ्यानी आणि फेडायचं तिसऱ्यानी, तशी गत झालेली आहे. आणि याच्यात पूर्णपणे दोष जो आहे तो मुख्याधिकारी श्री जयंत जावडेकर यांचाच आहे. कारण आम्ही वेळोवेळी यांना पत्रव्यवहार करून
आमच्याकडे तशी नोंद आहे. आम्ही माननीय पालकमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, माननीय कलेक्टर साहेबांना पत्र दिलेलं आहे, प्रांत साहेबांना पत्र दिलेलं आहे. काय इतकं असताना सुद्धा एकाच्याही पत्राला त्यांनी परत उत्तर दिलं नाही, आम्हालाही कळवलं नाही. आणि या सर्व पत्र, आमच्याकडे सर्व कागदपत्र आहेत. या कागदपत्रांमध्ये ज्यावेळी एखाद्याबद्दल तक्रार येते त्याला एक्सप्लेनेशन मागितलं जातं की तुमच्याबद्दल ही तक्रार आली आहे, तुम्ही एक्सप्लेनेशन द्या. एक्सप्लेनेशनचं सुद्धा पत्र नाही आहे. म्हणजे बाबा टेंडररकडे एक्सप्लेनेशन मागतात, स्पष्टीकरण द्या, तुमच्याबद्दल तक्रार आली आहे, ते पण दिलेलं नाही. म्हणजे किती गेंड्याच्या कातडीची माणसं आहेत बघा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण कालच्या अपघाताबद्दल बोलूया. जो झाला अपघात, आता जे उठवलं जातंय की त्याला काहीतरी दम्याचा त्रास होता, पण तो मुलगा मागच्या 1 महिन्यापासून स्विमिंग पूलमध्ये येत होता, त्यांच्याच बरोबर ट्रेनिंग घेत होता, पोहत होता. त्यावेळी त्यांना माहीत नव्हतं का ह्याला दम्याचा त्रास आहे. तो आता तो मरण पावल्यावर तुम्हाला कळलं जातं त्याला दम्याचा त्रास आहे. आणि त्याच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये माझ्या माहितीप्रमाणे फुफ्फुसांमध्ये पाणी मिळालेलं आहे. याचा अर्थ काय होतो की तो बुडून मृत्यू आहे. पोस्टमॉर्टममध्ये फक्त मृत्यू झाल्याचं कारण आणि वेळ एवढंच कळतं. आधी झालेले आजार कळत नाहीत काय आहेत ते. हे फक्त कपोलकल्पित आहे. म्हणजे आपल्यावरचे हे दुसऱ्यावर ढकलायचं. याच्यात जीव कधी वाचतो, ज्यावेळी बुडलेल्या व्यक्तीचा जीव कधी वाचतो, त्याच्यावर इमिजिएट तिथे ट्रीटमेंट झाली तर. इमिजिएट ट्रीटमेंट म्हणजे काय आहे तर CPR, प्रथमोपचार. हे CPR म्हणजे त्याला चेस्टवर पंप करावं लागतं, त्याला ब्रिदिंग द्यावं लागतं, माउथ टू माउथ ब्रिदिंग द्यावं लागतं, बराच वेळ द्यावं लागतं. तसं काही झालं नाही. मुळात यांच्याकडे कोणाचकडे, या स्टाफकडे CPR ट्रेनिंग सर्टिफिकेटच नाही, कोणाचकडे नाही. आत्ता त्यांनी समोर दाखवावं, करून दाखवावं, CPR करून दाखवावं, कोणालाही येणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.